नमस्कार. हेल्थ अँड ब्युटी फॉर्म्युलाज या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळेला सर्दी आणि ताप निघून गेल्यानंतर आपल्याला कोरडा खोकला होतो. कोरडा खोकल्याचा त्रास वारंवार जाणवतो. तसेच काहींना ॲलर्जी असते, त्यामुळेही कोरडा खोकला होतो. अशा वेळेस काय उपाय करायचा ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग पाहूया हे मिश्रण कसे तयार करतात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा मध आणि 1 चमचा किसलेले आले. मधामध्ये व्हिटॅमिन्स असतात. तसेच मध अँटीबॅक्टेरियल आणि अँटीमायक्रोबियल आहे. उपाय आहे, मधामुळे कफ निघून जाण्यास तसेच घशाला काही संसर्ग झाला असेल तर तो निघून जाण्यास मदत होते. आणि आले अतिशय गुणकारी आहे. औषधी गुणधर्म आल्यामध्ये असतात. तसेच आले अँटीऑक्सिडंट आहे. घशासंबंधी सर्व आजारांमध्ये आले गुणकारी ठरते. चला तर मग पाहूया हे मिश्रण कसे तयार करतात. हे मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला 1 चमचा आले घ्यायचे आहे. हे आले आपण इथे किसून घेतलेले आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मध टाकायचा आहे. सर्वात प्रथम आपण 1 चमचा मध टाकून घेऊ. मध तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. आता आपण घेणार आहोत 1 चमचा किसलेले आले. याचे मिश्रण तयार करायचे आहे. आता हे जे 1 चमचा किसलेले आले आणि 1 चमचा मध यांचे मिश्रण तयार झालेले आहे, ते तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा खाऊ शकता. परंतु त्यावर 15 ते 20 मिनटं पाणी पिऊ नका, म्हणजे याचा जास्त उपयोग होईल. आता इथे आपण किसलेले आले वापरले, त्याऐवजी तुम्ही या आल्याचा रस काढूनही वापरू शकता. असे लगातार 3 दिवस केल्याने कोरडा खोकला पूर्णपणे नाहीसा होईल. अशा प्रकारे हे मिश्रण आपण तयार केले आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.